नमस्कार मंडळी, मालवणी शिदोरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे। आज आपण सँडविच बनवणार आहोत। ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत ब्रेड, काकडी, उकडलेले बटाटे, कांदे, टोमॅटो, पुदिना चटणी, उकडलेले मक्याचे दाणे, चीज, बटर, मायोनीज, टोमॅटो सॉस। सर्वात प्रथम आपण कांद्याच्या गोल चकत्या काढून घेऊया। त्याचप्रमाणे टोमॅटो, काकडी आणि उकडलेला बटाटा त्यांच्या पण गोल चकत्या काढून घ्यायच्या आहेत। त्याचप्रमाणे या रेसिपीसाठी पुदिना चटणी लागणार आहे। ती पुदिना चटणी कशी बनवून घ्यायची हे तुम्ही पहा। त्यासाठी लागणार आहे पुदिन्याची पाने, आले, लसूण, मिरची आणि थोडंसं मीठ। हे सर्व पदार्थ एकत्र करून मिक्सरला लावून त्याची चटणी बनवून घ्यायची आहे। आता ब्रेडचे स्लाइस घेऊया। त्यावर सर्वप्रथम पुदिनाची चटणी लावून घ्या। त्यावर उकडलेल्या बटाट्यांचे स्लाइस लावा। त्यानंतर त्यावर कांद्याचे स्लाइस लावून घेऊया। मग टोमॅटोचे स्लाइस लावून घेऊया। त्यावर काकडीचे तुकडे लावा आणि मक्याचे दाणे सुद्धा टाका। आता ब्रेडची दुसरी स्लाइस घेऊया आणि त्यावर टोमॅटो सॉस लावून घ्या। चीज किसून ते ब्रेडवर टाकून घ्या। चांगले शिवरून घ्या। आता आपण ब्रेडवर मायोनीज लावणार आहोत। हे दुकानात रेडीमेड मिळतं। आता मायोनीज आणि टोमॅटो सॉस लावलेली स्लाइस ब्रेडची ते दुसऱ्या ब्रेडच्या स्लाइसवरती लावून सँडविच रेडी करून घ्या। हा सँडविच टोस्टर आहे। आता आपण ब्रेडला बटर लावून घेऊया।